مالك नमस्कार मित्रांनो, मी विकास नारगा, तुझा माझा प्रवासी या यूट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला माहिती पडली असेल की आपला ब्लॉग हा कशावरती आहे. आज मित्रांनो, गेले 2 महिने आम्ही प्रॅक्टिस करत होतो दहिंडीची, त्या प्रॅक्टिस करून आज तो दिवस उजळला आहे की आम्हाला मुंबईमध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन सलामी वगैरे द्यायची आहे, अंडी फोडायच्या. तर मित्रांनो, ह्या दिवसाच्या आम्ही गेले वर्षभर वाट पाहत असतो आणि तो दिवस आज आलेला आहे. मित्रांनो, मग जाऊया आपण आता मैदानामध्ये आणि तिथं जाऊन पाया वगैरे पडून मग आपल्या गाडीने जाऊया. ब्लॉक पूर्ण कंटिन्यू करा मित्रांनो. मित्रांनो, आमच्या गोविंदा पथकाचे नाव आहे नवक्रांती मित्र मंडळ. या गटामध्ये पुरुष गट आणि महिला गट असे 2 पथक आहेत. Thank you.
तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं की आम्ही मुलांनी साताराचे कडक सलामी दिलेली आहे आणि दुसरं आता मुलींचे चालले आहेत आता ते पण आता सलामी देतील आपण बघूया आपल्या ब्लॉगमध्ये चला मित्रांनो आता जाऊया गाडीमध्ये बसायला आमच्या मुलांसाठी ट्रक केलेला आहे आता टेम्पोवरती जाऊन बसूया मुलांसाठी टेम्पो केलेला आहे आता टेम्पोवरती जाऊन आता बसूया मित्रांनो आम्ही आता आलेलो आहे पहिली सांडी फोडायला ते आहे ठाण्यामध्ये आणि आता थोड्याला आम्ही तिथे पुढे जाऊ आता पोहोचू तिथे नवक्रांती महिला गोविंदा पथक यांना सहकार्य करा सर्व गोविंदा पथकांना विनंती आहे पहिले महिला गोविंदा पथक
पाऊस लागत होता त्यामुळे आम्हाला काय व्हिडिओ बनवता आला नाही आणि आता आम्ही जेवण झाल्याच्या नंतर पाऊस कमी झालाय म्हणजे आता पूर्णपणे जात झालाय आणि आम्ही एका गोविंदपत्राचे झालो ते तुम्ही बघू शकता त्या साईडला दादा तिथं पोहोचूया दादा दोडायला मित्रांनो पोहोचूया जवळच आले तुम्ही बघू शकता भरपूर क्राऊड आहे त्या ठिकाणी तुम्ही बघा तसपर्यंत आपला अक्षय कांबळे हा आपला शूटिंग करणार आहे नाही आम्ही जाणार आहे ठरलावायला म्हणजे मी जाणार आहे ठरलावायला Thank you.
سجلوا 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 سجلوا
पनि भट्या पनि भुकै हुँदैन नि यार आ दुबरे एकर छोडली न त हो आपुले आ दुबरे तुमले सिडीवाले सपोर्ट करा सपोर्ट करत सपोर्ट ये आवाज बस Yeah.
अंडे आम्ही आता फोडलेले आहेत ते तुम्ही बघितलात. तर मित्रांनो आता एक आमच्या मैदानामध्ये पण आहे संघर्ष नगरमध्ये आपले एक अंडे अजून फोडायची बाकी आहे. तर आता मित्रांनो लेट झालं, आम्ही आता तिथं चाललो आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपले अशा प्रकारे आम्ही अंडे फोडलेले आहे. आणि ॲक्च्युली आज सीन काय की सकाळीपासून जो पाऊस चालू होता तो आज संध्याकाळी 4 वाजेपर्यंत सतत पाऊस लागत होता. त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ वगैरे नीट बनवता आले नाही. आणि तरी जेवढं करता आलं तेवढं मी शूट केलं आणि तुम्हाला दाखवलं. मित्रांनो नेक्स्ट टाईम जर पाऊस वगैरे नसेल तर चांगल्या प्रकारे तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. आणि मित्रांनो जे काय दाखवलं ते तुम्हाला आवडलं असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय.